संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कणकवली नगरपंचायतची शेवटची सर्वसाधारण सभा कणकवली नगरपंचायत सभागृहात पार पडली। यावेळी विरोधी नगरसेवक सुशांत नाईक यांनी कणकवली शहराच्या विकासासाठी आपण विरोधक म्हणून बाजू लावून धरली, म्हणूनच कणकवलीचा विकास झाला असं म्हटलं आणि यावेळी विरोधी स्ट्रॉंग असल्यानंच कणकवलीचा विकास झाला असं म्हणताच कणकवली सभागृहात हशा पिकला। आज शेवटची सभा आहे आणि विरोधक म्हणून जी भूमिका आम्ही 5 वर्षात मांडलेली आहे ती सगळ्या नगरसेवकांनी सांगितलं की कामं केली आहेत। पण विरोधी जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हाच ती कामं होतात। माहिती म्हणून पुढची ती कामं जोरात झाली। त्यामुळे प्रत्येकाने आपापला स्टँड निभावलेला आहे। शिशिर गोळेकरांनी स्टेटमेंट घेऊन स्टँड निभावलेला आहे। अभिनव शेरगी अभिनंदनाचे प्रस्ताव घेऊन स्टँड निभावलेला आहे। अतोनात अभिनंदनाचे प्रस्ताव झाले। विराज भोसलेंनी निवडले, गटनेत्यांनी आपलं काम केलं। मैत्री उचित नाही, आमच्यावर मैत्री ठेवा आमची जुनी मैत्री म्हणजे आम्ही एका ताटात ठेवतो, पण मधल्या काळात थोडासा डिस्प्यूट झाला। तर बाकीचे सर्व महिला आहेत, महिला नगरसेवकांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्याकडच्या म्हणजे काही वातावरण ठेवून आम्ही तात्विक विरोध केला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।